परमार्थ साधणे हाच आपल्या जन्माचा खरा हेतू. द्वैतामध्ये दुःख आहे तर एकामध्ये सुख आणि आनंद आहे. आपण एकामध्ये राहिलो तर आनंद मिळेल. हे जगत पुष्कळ भासलं तरी ते एकच आहे. प्रपंचाच्या 10 दिशा आहेत, पण परमार्थाची मात्र एकच दिशा आहे. तिच्याकडे आपण लक्ष लावावं. काही न करणं अर्थात मनाने हा खरा परमार्थ होय. परमार्थामध्ये उपाधी मुळीच नाही. नाही म्हणजे किती नाही, तर मी सुद्धा तिथे नाही. प्रपंच हा द्वैत आहे, त्याचं अवडंबर मोठं असणारच. आपल्याला आपल्या जगण्याचा अंतिम हेतू जोपर्यंत कळला नाही तोपर्यंत प्रपंच करणं हेच ध्येय आपण समजतो. वास्तविक मनुष्य प्राणी हा देह आणि मन दोन्ही मिळून आहे. म्हणून त्याने ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही गोष्टी साधल्या पाहिजेत. परमार्थ साधणं हाच आपल्या जन्माचा खरा हेतू आहे. व्यवहारात द्वैताशिवाय आनंद नाही. म्हणून परमार्थात मानस पूजेत पहिल्याने मी आणि परमात्मा अशी द्वैताने सुरुवात करावी लागते. जोपर्यंत परमार्थ आपल्या हाडीमासी खेळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. त्यापासून साधनाला जोर येतो. मन भगवंताकडे गुंतविण्यासाठी काय करावं हे पाहावं. एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवत होता. बापाने मुलाला पहिल्या प्रथम घोट्या इतक्या पाण्यात आणलं, नंतर ढोपरा इतक्या पाण्यात आणलं, नंतर थोडं आणखी पुढं आणलं आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतलं. त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवत असतात. आपण पाण्यात उतरलं मात्र पाहिजे. देहानं प्रपंच केला पण तो फळाला येत नाही, म्हणून संतांनी नामस्मरणाचा मार्ग सांगितला. पण आमचे शहाणपण, आमचा अभिमान नाम घेण्याच्या आड येतो, त्याला काय करावं? हा अभिमान दुसरा कोणी उत्पन्न करतो असं थोडंच आहे. आपल्या ध्यानातही येत नाही इतकं सूक्ष्म असं वासनेचं बीज आपल्यात कुठंतरी दडलेलं असतं. त्यामुळे लौकिकाची अभिलाषा सुटत नाही. याकरिता संतांनी एक मार्ग सुचविला आहे आणि तो म्हणजे नामस्मरणात राहून विषयाची उर्मी उठू न देणं. प्रपंचातली विघ्न ही सूचनावजा असतात. ते आपल्याला जागं करतात. जन्माला आलो तो भगवंताला ओळखण्याकरिता हे विसरू नये म्हणून विघ्नांची योजना असते. विघ्न ही आपल्याला भगवंताच्या जवळ जाण्याकरिताच येत असतात. तेव्हा त्यांना न घाबरता भगवंताच्या नामातच स्वतःला विसरून जावं, हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.